जुने आहे. हे मंदिर जो कोणी भक्त एका रात्रीत गंगेच्या पाण्याने उभारेल त्याला मोठा लाभ होईल अशी आख्यायिका आहे. मात्र एका रात्रीत हे मंदिर उभारणे अशक्य असल्याने ग्रामस्थांनी एकत्रित येत या मंदिराचे जीर्णोद्धार करण्याचे ठरवले आहे. हे कोकम ठार शिवारामध्ये हे फार पुरातन 700-750 वर्षापूर्वीचं रोकडेश्वर हनुमानाचं मंदिर आहे. इथं पूर्वी खूप मोठमोठ्या दगडामध्ये मंदिर होतं. आता ते मंदिरही खूप मोठ्या प्रमाणात होतं. त्या मंदिरामध्ये रोकडेश्वर हनुमानचे दोन चिरे आणि महादेवाची पिंड असं पुरातन अगदी जुनं यमाडपंथी पद्धतीचे महादेवाची पिंड होती आणि इथं मोठमोठ्याले खूप झाडं होते. ह्या मंदिरामध्ये याचे 700-750 वर्षापूर्वीचं हे मंदिर असल्याचं आमचे पूर्वज सांगतात. इथं ह्या कोकमठाण आणि सावळवीर ह्या गावचं हे खूप जागृत देवस्थान मानल्या जातं आणि इथं प्रत्येक सणावाराला इथं आमचे लोक नैवेद्य पाणी करतात. आम्ही त्यांची पूर्वी जे आमचे पूर्वजांची सेवा जी चालू होती ती चालू ठेवलेली होती. परंतु इथं इथली आख्यायिका अशी की हे मंदिर एका रात्रीतून गंगेच्या पाण्याने बांधायचं अशी आख्यायिका असल्यामुळं त्या मंदिराला कोणी हात लावण्याचं प्रयत्न का करीत नव्हतं, धाडस करीत नव्हतं. इथले एक झाड एका माणसाने तोडलं तर ते झाड त्याच्याच कामाला त्यालाच ते जाळायला कामं आलं. अशा प्रकारच्या इथल्या आख्यायिका आहे. इथं कोणत्याही प्रकारची चोरी होत नाही. अनेक वेळा इथं लोकांनी प्रयत्न केला तो काय मंदिर झालं नाही. तर यावेळेस आमच्या सगळ्यांनी असं ठरवल्यानंतर आम्ही खूप मोठमोठेले महाराज ब्रह्मचारी महाराज असतील, रामगिरी महाराज असतील सरला बेटातले आणि खूप साधू संतांच्या सल्ल्यानी रमेशगिरी महाराजांच्या सल्ल्यानी हे मंदिर करायचं का नाही करायचं आम्ही त्यांना विचारल्यानंतर त्यांनी सांगितलं मंदिर करा, तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही असे साधू संतांनी आम्हाला आशीर्वाद दिल्यानंतर आम्ही सगळ्यांनी एकत्र येऊन हे मंदिराचं काम करायचं ठरवलं. आमचं गाव गोदावरी नदी तीरावर असल्यामुळं आमची गोदावरी नदी आमच्या गावातून दक्षिण वाहिनी म्हणून वाहते. आमच्या गावामध्ये अहिल्याबाईने घाट बांधलेला आहे आणि आमच्या गावामध्ये असे पुरातन मंदिरं खूप खूप पुरातन मंदिर आहे. आमच्या गावामध्ये शुक्राचार्याची समाधी आहे. मंदिर नाही, समाधी मंदिर आहे. शुक्राचार्य हे राक्षसांचे गुरु होते. म्हणजे पूर्वी इथं राक्षस होते. हे दंडकारण्य आहे. हे पूर्वीचं इथं दंडकारण्य असल्यामुळं शुक्राचार्याला शुक्राचार्य या देवाला संजीवनी विद्या प्राप्त होती. आणि संजीवनी विद्या प्राप्त म्हणजे काय? संजीवनी विद्या मंत्र जपल्यानंतर मेलेला माणूस जिवंत होत होता. अशी संजीवनी विद्या आमच्या गावामध्ये आहे. आणि आमच्या गावामध्ये शुक्राचार्य कचेश्वराच्या आणि शुक्राचार्याची मुलगी देवयानी यांची प्रेम कहाणी या आमच्या गावामध्ये घडलेली आहे. आमच्या गावामध्ये कोपरगावामध्ये राघोबादादा पेशवे राहत होते. राघोबादादा पेशव्यांनी या दैवताला 150 एकर जमीन दिलेली आहे आणि त्या जमिनीचे अध्यक्ष वजी वकील आहे आणि त्या जमिनीची देखभाल ते पाहतात. या मंदिर देवस्थानचे देवपुजारी आमच्या गावचे गुरव आहे आणि आमचं असं आहे पुरातन काळाचे मंदिर शुक्राचार्याचे आणि कचेश्वराचे सरकारनं या तीर्थक्षेत्राचा या दैवताला तीर्थक्षेत्राचा दर्जा देऊन मोठी आर्थिक तरतूद करून या मंदिराचा जीर्णोद्धार करावा असा मी तुमच्या माध्यमातून सरकारला विनंती करतो. आणि आमचं गाव खूप पवित्र तीर्थक्षेत्र आहे. त्याचा जीर्णोद्धार झाल्यानंतर हे गाव पर्यटन स्थळ म्हणून विकसित होऊ शकतं असं तुमच्या माध्यमातून मी सरकारला सांगू इच्छितो. तरी सरकारनं या पुरातन मंदिराकडे जरूर लक्ष द्यावे. आणि शिर्डीपासून अगदी सावळीवर 5 किलोमीटर आणि कोकमठाण 10 किलोमीटर आणि ह्या कोकमठाण गावाची अशी आख्यायिका इतके म्हणजे गोदावरीच्या तीरी असून आमच्या तिथे संत रामदासी महाराजाचे संत होऊन गेले खूप मोठे थोर संत जनार्दन स्वामी आणि आमच्या कोकमठाणमध्ये
काशी ईश्वेश्वराचं जे मंदिर आहे त्याचे आमच्या कोकमठाणमध्ये मुद्गलेश्वर महाराज म्हणून आहे, ते भारतामध्ये ते मंदिर फक्त काशीला आहे आणि त्याच्यानंतर आमच्या कोकमठाणमध्ये आहे फुलतांब्याला, आणि त्याच्या त्यापेक्षा शिर्डीला सुद्धा जेव्हा शिर्डीच्या रस्ता इथपर्यंत येईल, येणारे पर्यटक जेव्हा या गावाशी जोडले जातील, तुमच्या माध्यमातून जेव्हा लोकांनी माहिती मिळेल तेव्हा हे पर्यटक आमच्या गावाला येऊन आणि ह्या धार्मिक स्थळाची माहिती तुमच्या न्यूजवाल्यांनी घेतली त्याबद्दल तुमच्या न्यूजवाल्यांचे आमच्या दोन्ही पाचही गावातर्फे तुमचे सुद्धा मनपूर्वक आभार मानतो. संत रामगिरी महाराज, अरविंद महाराज, रमेशगिरी महाराज यांच्या आदेशानुसार जीर्णोद्धार करण्याचे ठरवण्यात आले आणि यथासंग होम हवन करून या कामाला सुरुवात देखील करण्यात आली. प्रतिनिधी मनोज वाघमारेसह आधार न्यूज मुंबई डेक्स.